आमचे माऊली भाऊ. काय आता सौर ऊर्जा बसल्यावर मी याचं काय काम राहणार आहे ना पेटीचं. कोणती? पोलाचा हा ते काढून टाकूच नाही. हा लाईट जर राहील तर आपल्याला अरे बाबा काय बोलितो न काय करीतो. आईला राव सौर ऊर्जेचं काम चांगलं आहे, पण खड्डा खणायचं म्हटलं ना तर कपाळात येते बरोबर. लोकांना सोपं वाटतं माऊली. नाही नानी स्वप्नात येते नानी. सोप या गोष्टी नाही बरोबर. लोक म्हणते का ऊन पडलं का पाणी धबा धबा पडितं बा. अहो दबा दबा खापा खापा, पण त्याला काय कष्ट लागते ते त्याच्याच आत्म्याला माहिती. बरोबर आहे का नाही भाऊ.